शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे। चला तर मग साहित्य पाहून घेऊ। त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतले, खोबरं घेतले किसून, शेंगदाणे, जिरा, हळद, धने पावडर, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ, लाल मिरच्या घेतले आणि थोडंसं लसूण। शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेणार आहे। आपण शेंगदाणे भाजून घेतले, आता आपण खोबरे तसंच भाजून घेऊ। आपण खोबरं आता भाजून घेतलंय, आता आपण हे सगळं वाटून घेणार आहे। अशा प्रकारे आता आपलं सगळं वाटून झालंय, काढून घेते आता मी। आपण आता वाटून घेतलंय, आता आपण भाजी तयार करू। कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेऊ। तेल तापले, त्यात आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊ। मोहरी चांगली तडतडू द्यायची। मोहरी तडतडली, आता आपण त्याच्यात मी लसूण ठेचून घेतलाय ते टाकते। थोडासा जिरा, हळद, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकायचा, थोडीशी धना पावडर, चांगलं परतून घ्यायचं आहे तेलात आपण मसाला चांगला होता। मसाला चांगला परतून झाला आपला तेलात, आता आपण त्यात शेंगा टाकणार आहे। शेंगा चांगल्या मसाल्यात परतून घ्यायच्या आपण। शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या आहे आता। आता आपण वाटलेलं वाटण त्याच्यात टाकून घेणार आहे। वाटलेला मसाला आपण त्यात टाकलाय, आता गरजेनुसार पाणी टाकून घेऊ। आता आपण उकळी यायची वाट पाहून घेऊ। भाजीला आता उकळी आली आहे, अजून 5-7 मिनिटं आपण त्याला चांगलं आटू देऊ, मग भाजी आपली तयार होईल। अशा प्रकारे आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे। असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।